हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण क्लास 12चं सॉलिड स्टेट नावाचं युनिट बघत होतो आणि त्याच्यामध्ये आपण काही थेरॉटिकल पार्ट बघितला आणि त्याच्यानंतर आपण न्यूमरिकल स्टार्ट केले होते. तर आज आपल्याला पुढच्या टॉपिकचे न्यूमरिकल बघायचे आहे, ज्याचं नाव आहे प्रॉब्लेम्स ऑन फाइंडिंग फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की कंपाऊंडचा फॉर्म्युला फाइंड आउट करायचा आहे आणि तो कशा पद्धतीनं फाइंड करायचा. तर आपल्याला एक प्रॉब्लेम दिलेला आहे आणि त्या प्रॉब्लेमवरून तो आपण इझिली फॉर्म्युला फाइंड आउट करू शकतो. तर बघा, तर आपण याच्यामध्ये फर्स्ट न्यूमरिकल बघू काय म्हणत आहे. पहा, फर्स्ट न्यूमरिकल पाहू आपण या टॉपिकचं. गिवन डेटा काय सांगितलं. पहा, अ कंपाऊंड इज फॉर्म बाय टू एलिमेंट्स ए अँड बी. मग एक कंपाऊंड आहे आपल्याकडे आणि जे दोन एलिमेंट पासून बनते, कोणत्या, ए आणि बी पासून. बरोबर. पुढे काय म्हणते, द ॲटम्स ऑफ एलिमेंट बी फॉर्म CCP स्ट्रक्चर. म्हणजे जे बीचे ॲटम्स आहेत ते कोणतं स्ट्रक्चर तयार करतात, CCP स्ट्रक्चर तयार करतात. पुढे काय म्हणते, द ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. बघा, आता या प्रॉब्लेममध्ये महत्त्वाचा शब्द आहे टेट्राहेड्रल वॉइड. म्हणजे काय सांगितलं आपल्याला, ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. मग काय करायचं सर्वात आधी. ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय दिलं तुम्हाला, पण बी विषयी काही सांगितलं नाही. डायरेक्ट काय म्हटलं त्यांना, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड. तर अशा वेळेस सर्वात आधी काय करायचं. पहा, तर आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला टेट्राहेड्रल वॉइड्स दिलेले आहेत आणि टेट्राहेड्रल वॉइड्स जर असले तर तुम्हाला माहीत पाहिजे टेट्राहेड्रल वॉइड्स हे किती असतात. तर जेवढे ॲटम्स असतात त्याच्या डबल टेट्राहेड्रल वॉइड्स एखाद्या स्ट्रक्चरमध्ये काय असतात, प्रेझेंट असतात. हे मी सांगितलं होतं तुम्हाला. काय सांगितलं होतं, जेवढे ॲटम्स असतात त्याच्या डबल काय प्रेझेंट असतात, टेट्राहेड्रल वॉइड. मग म्हणून मी इथं काय म्हणतो बघा, की आपल्याला टेट्राहेड्रल वॉइड्स काढायचे आहेत. तर मी इथं काय लिहितो, नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड्स. तर हे किती होतील, टेट्राहेड्रल, नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड्स. आणि हे किती घ्यायचे, तर इज इक्वल्स टू किती असतात, तर 2 × म्हणजे डबल असतात ते. बरोबर. कोणाच्या डबल असतात, नंबर ऑफ ॲटम्स. कोणाच्या, नंबर ऑफ ॲटम्स. आता हे नंबर ऑफ ॲटम्स कोणाचे घ्यायचे, आपल्याकडे ए आहे आणि बी आहे. बरोबर. तर काय करायचं पहा, आपल्याला ए साठी त्यानं दिलेलं आहे की ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. बरोबर. ए साठी दिलेलं आहे, बी साठी दिलेलं नाही, म्हणून इथं नंबर ऑफ ॲटम्स ऑफ काय घ्यायचं, बी घ्यायचं. बरोबर. म्हणजे काय होणार, तर नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड किती झाले, 2 आणि नंबर ऑफ ॲटम्स ऑफ बी किती घेतले आपण, समजा बी आहेत ते. बरोबर. नंबर ऑफ ॲटम्स ऑफ बी आपण बी ने इंडिकेट केले. आता पुढे काय म्हणते पहा, पुढे त्यानं काय सांगितलं, द ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. ते लिहून घेतो मी इथं. काय सांगितलं त्यानं, ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय, काय म्हटलं त्यानं, ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. म्हणून मी काय लिहितो इथं, हेन्स द रेशो ऑफ, म्हणून काय लिहायचं आहे तुम्हाला, हेन्स द रेशो ऑफ ए ॲटम टू बी ॲटम, रेशो ऑफ ए ॲटम टू बी ॲटम इज. बरोबर. तर हा रेशो काय होणार पहा, कोणाचा रेशो पाहिजे तुम्हाला, एचा. कोणासोबत, हे रेशोसाठी आपण दाखवलं, एचा रेशो कोणासोबत, बी सोबत. तर ए साठी काय सांगितलं त्यांना, 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. बरोबर. म्हणजे काय येणार बघा, 1/3 ऑफ म्हणजे इंटू घ्यायचं. बरोबर. ऑफ म्हणजे कोणतं साईन घ्यायचं, इंटूचं. 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. तर नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड किती आहेत आपल्याजवळ, 2 × बी. काय घेणार आपण इथं, 2 × बी. त्यानंतर इज 2 काय आहे इथं, बी. तर हा बी जसा तसा ठेवतो मी. आता बघा, तुम्हाला इथं काय समजेल, इथं बी आहे आणि इथं बी आहे, तर हा बी काय होत असतो, कॅन्सल. म्हणजे इथं किती राहिला, काही नाही, म्हणजे 1. म्हणजे इथं 1 × 2 काय झालं, 2 अपॉन काय राहिलं, 3 आणि इज 2 किती आलं इथं, 1. बरोबर. मग याला जर सॉल्व केलं आपण तर काय होणार बघा, आता खाली 3 आहे म्हणून मी याला बोथ साईडला 3 मल्टिप्लाय करतो. म्हणजे मल्टिप्लाय बाय 3 ऑन बोथ साईड. ठीक आहे, ऑन बोथ साईड. मग तुम्ही जर 3 खाली 3 आहे म्हणून 3 मल्टिप्लाय केलं तर काय होणार, 3 × 2/3 इज 3 × 1. बरोबर. मग हा 3 आणि 3 काय झाला, कॅन्सल. इथं काय राहिलं, 2 इज 2. हा काय आहे इथं
3 बरोबर. मग आता हा रेशो काय आला, ए चा बी सोबतचा रेशो किती आला 2:3. म्हणजे याचा अर्थ काय, ए साठी किती 2 आणि बी साठी किती 3 बरोबर. मग आपल्याला काढायचा काय होता, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड. मग म्हणून काय लिहिणार आपण, देअरफॉर फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड इज काय होणार, तर ए किती आहे A2 आणि बी किती आहे, बी आहे 3. म्हणून कंपाऊंडचा फॉर्म्युला काय झाला A2B3 बरोबर. म्हणजे काय केलं आपण, सर्वात आधी आपल्याला टेट्राहेड्रल वॉइड हा शब्द दिसला म्हणून आपण काय केलं, नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड लिहून घेतले. किती घ्यायचे, तर 2 × नंबर ऑफ ॲटम्स ऑफ बी. तर ॲटम्स ऑफ बीज का घेतले, ए का नाही घेतले, कारण ए ऑक्युपाय तुम्हाला हे दिलेलं आहे, ॲटम्स ऑफ ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. म्हणजे ए साठी तुम्हाला डेटा गिवन आहे, बी साठी गिवन नाही, म्हणून आपण नंबर ऑफ ॲटम्स ऑफ बी आपण इथं बी ने दाखवले बरोबर. मग आता ए न जर 1/3 ऑक्युपाय केले टेट्राहेड्रल वॉइडचे, तर आपल्याला रेशो काढायचा आहे कोणाचा, ए ॲटम टू बी ॲटम, ए चा बी सोबतचा रेशो. मग रेशो म्हटलं म्हणजे आपण असे 2 डॉट दाखवत असतो, A:B म्हणतो आपण याला बरोबर. नंतर ए किती दिला आपल्याला, ए साठी किती सांगितलं 1/3 म्हणजे 1/3 ऑफ म्हणजे मल्टिप्लाय साइन घ्या. टेट्राहेड्रल वॉइड किती आले तुमचे 2 × बी आणि B जसा तसा ठेवला आपण कारण आपल्याला ए चा डेटा माहित होता. मग हा बी आणि हा बी कॅन्सल झाला, इथं 1 × 2 2, खाली किती राहिलं 3:2 किती आहे इथं 1. मग खाली 3 आहे म्हणून बोथ साईडला काय करायचं 3 ने मल्टिप्लाय करायचं. मग बोथ साईडला आपण 3 ने मल्टिप्लाय केलं, 3 कॅन्सल झाला, 2:3 आलं बरोबर. मग फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड काय झाला, ए म्हणजे 2 आलं, बी म्हणजे 3 आला, म्हणजे फॉर्म्युला काय झाला A2B3 बरोबर. मग आता असंच आपण पुढचं न्यूमरिकल सॉल्व्ह करू या टॉपिकचं. सेकंड न्यूमरिकल बघा, सेम असे इझी न्यूमरिकल आहेत आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला काय करायचे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. पुढचं न्यूमरिकल सेकंड नंबर काय म्हणत आहे पहा, सेकंड नंबरला, इन अन आयोनिक क्रिस्टलाइन सॉलिड ॲटम्स ऑफ एलिमेंट वाय फॉर्म HCP लॅटिस. कोणतं लॅटिस तयार करतात, HCP लॅटिस तयार करतात वाय. द ॲटम्स ऑफ एलिमेंट एक्स ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. एक्स काय ऑक्युपाय करते 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. म्हणजे काय दिलं तुम्हाला टेट्राहेड्रल वॉइड, म्हणून काय लिहायचं सर्वात आधी नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड लिहायचे, टेट्राहेड्रल वॉइड. नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड काय असतात, डबल असतात कोणाच्या, नंबर ऑफ ॲटम्स. मग नंबर ऑफ ॲटम्स कोणाचे घेसाल, एक्स घेसाल की वाय घेसाल, तर एक्स साठी डेटा गिवन आहे आपल्याला, द ॲटम्स ऑफ एलिमेंट एक्स ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. वाय साठी डेटा आपल्याला गिवन नाही म्हणून काय घ्यायचे, नंबर ऑफ ॲटम्स घ्यायचे तुम्ही कोणाचे, नंबर ऑफ ॲटम्स ऑफ वाय, नंबर ऑफ ॲटम्स ऑफ वाय. मग काय होणार 2 × हे नंबर ऑफ ॲटम्स किती घेतले समजा आपण वाय घेतले बरोबर. मग आता पुढे काय म्हणते, पुढे जे वाक्य दिलेलं आहे ते लिहून घेऊ. द ॲटम्स ऑफ एलिमेंट ए ऑक्युपाय, द ॲटम्स ऑफ एलिमेंट ए, ॲटम्स ऑफ एलिमेंट ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. हे दिलं आपल्याला बरोबर. ॲटम्स ऑफ एलिमेंट ए ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. हेन्स काय लिहायचं आहे तुम्हाला, हे समजलं तुम्हाला. म्हणून आता ए नाही तर काय दिलेलं आहे, ॲटम्स ऑफ एलिमेंट एक्स दिलं तुम्हाला आहे ना, ॲटम्स ऑफ एलिमेंट एक्स ऑक्युपाय 1/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. हेन्स काय म्हणतो आपण, द रेशो ऑफ एक्स ॲटम्स टू वाय ॲटम्स, एक्स ॲटम्स टू वाय ॲटम्स इज. तर हा रेशो काय होणार आता, कोणाचा रेशो पाहिजे, एक्सचा रेशो पाहिजे कोणासोबत, वाय सोबत बरोबर. तर एक्स साठी काय सांगितलं त्यांना, ॲटम्स ऑफ एक्स ऑक्युपाय काय म्हणताय 1/3 म्हणजे काय 1/3. पुढे ऑफ आहे म्हणून काय घ्यायचं मल्टिप्लायचं साईन. टेट्राहेड्रल वॉइड, तर टेट्राहेड्रल वॉइड किती आहेत आपल्याला 2 × वाय. टेट्राहेड्रल वॉइड किती आहे 2 × वाय. H2 काय येणार, वाय जसं तसा, कारण वायचा डेटा आपल्याला गिवन नाही बरोबर. मग परत काय होणार, हा वाय आणि हा वाय काय झाला कॅन्सल, इथं काही नाही म्हणजे किती राहिला 1. म्हणजे 1 × 2 काय झालं 2 डिवाइड बाय 3. H2 किती आलं इथं 1 बरोबर. मग आता पुढे काय करणार आपण, तर काय करायचं आहे तुम्हाला, तर खाली डिवाइडमध्ये 3 आहे म्हणून काय करायचं मल्टिप्लाय बाय 3, मल्टिप्लाय बाय 3 ऑन बोथ साईड. आपण दोन्ही साईडला काय करू 3 ने मल्टिप्लाय करू. मग दोन्ही साईडला जर 3 ने मल्टिप्लाय केलं काय होणार 3 × 2:3
2/3 इंटू 3 इंटू 1. तर 3 काय होणार इथं कॅन्सल. इथं काय राहिलं 2:3 इंटू 1 किती 3 म्हणजे 2:3. मग रेशो आला तुमचा 2:3 म्हणजे x म्हणजे किती आहे 2 आणि y म्हणजे किती आहे 3. बरोबर. म्हणजे द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड इज मग आता फॉर्म्युला काय झाला x किती आले 2 आणि y किती आले 3 म्हणजे फॉर्म्युला काय झाला x2 y3. हा झाला आपल्या कंपाऊंडचा फॉर्म्युला. सेम तेच प्रोसिजर आपण काय केली इथं फॉलो केली. नंतर आता पुढचं न्यूमेरिकल पाहू आपण. बघ सेम एकसारखे न्यूमेरिकल आहेत आणि इझी तुम्हाला याच्यामध्ये MCQ मध्ये पण हे न्यूमेरिकल विचारू शकतात. MCQ मध्ये तुम्हाला असं स्टेटमेंट देतील आणि खाली ऑप्शनमध्ये फॉर्म्युले असतील आणि त्या फॉर्म्युल्यामधला तुम्हाला फॉर्म्युला ओळखायचा आहे. आणि असा क्वेश्चन 2 वर्ष आधी एक्झाममध्ये आलेला पण आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्षामध्ये असू द्या. पुढचा प्रॉब्लेम पाहू आपण. काय म्हणत आहे 3rd नंबर. झिंक सल्फाइड क्रिस्टलाइजेस विथ झिंक आयन ऑक्युपाइंग हाफ ऑफ द टेट्राहेड्रल होल्स. काय दिलं बघा, परत काय सांगितलं जाणं झिंक आयन ऑक्युपाइंग हाफ ऑफ द टेट्राहेड्रल होल्स. टेट्राहेड्रल होल्स म्हणजे टेट्राहेड्रल वॉइड. बरोबर. आणि इन अ क्लोजेस्ट पॅक अरे ऑफ सल्फाइड आयन व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द झिंक सल्फाइड. बघा आता करणार काय आपण, तर सेम तसंच प्रॉब्लेम आहे. काय सांगितलं त्यांना टेट्राहेड्रल होल्स म्हटलं, म्हणून काय करू आपण सर्वात आधी नंबर ऑफ टेट्राहेड्रल होल्स तर नंबर ऑफ टेट्राहेड्रल होल्स किती असतात 2 इंटू टेट्राहेड्रल असेल तर 2 इंटू नंबर ऑफ ॲटम्स म्हणा किंवा याच्यात त्यांना आयन म्हटलेलं आहे. बरोबर. म्हणून आपण आयन म्हणू. नंबर ऑफ आयन्स ऑफ कोणाचे, तर डेटा कोणाचा दिला पहा तुम्हाला झिंक आयन ऑक्युपाइंग हाफ ऑफ द टेट्राहेड्रल होल्स म्हणजे झिंक ऑक्युपाय करत आहे. आणि पुढे अरे ऑफ सल्फाइड आयन, तर सल्फाइडसाठी तुम्हाला डेटा दिलेला नाही म्हणून काय घ्यायचे नंबर ऑफ आयन्स ऑफ सल्फर. कोणाचे घ्यायचे सल्फरचे. म्हणजे काय होणार समजायला मी असं लिहिलं 2 इंटू S अशा फॉर्ममध्ये लिहिलं. मग आता पुढे काय म्हणते, पुढचं वाक्य लिहून घेऊ आपण. झिंक आयन ऑक्युपाइंग हाफ ऑफ द टेट्राहेड्रल होल्स. बरोबर. मग आता आपल्याला काय सांगितलं झिंक काय ऑक्युपाय करते हाफ ऑफ द टेट्राहेड्रल होल्स. हेन्स आपण काय लिहिणार, हेन्स द रेशो ऑफ, आपण काय लिहिणार रेशो लिहिणार कोणाचा रेशो ऑफ झिंक आयन टू सल्फाइड आयन. बरोबर. झिंक आयन टू सल्फाइड आयन यांचा काय लिहिणार आपण रेशो लिहिणार. म्हणजे काय येणार Zn चा रेशो कोणासोबत काढायचा आहे सल्फर सोबत. बरोबर. म्हणजे आता काय होणार बघा, तर त्यांना Zn साठी काय सांगितलं झिंक आयन ऑक्युपाइंग हाफ म्हणजे काय 1/2 ऑफ आलं म्हणून मल्टिप्लायचं साईन ऑफ द टेट्राहेड्रल होल्स. तर टेट्राहेड्रल होल्स किती घेतले आपण 2 इंटू S. काय घेतले आपण 2 इंटू S इज टू यस जसा तसा, कारण याचा डेटा आपल्याला माहीत नाही. मग काय झाला हा यस आणि हा यस काय झाला कॅन्सल. त्यानंतर इथं काही नाही म्हणजे किती राहिला 1 आणि इथं बघा हा 2 आणि हा 2 काय झाला कॅन्सल. म्हणजे इथं काय राहिला 1:2 इथं किती राहिला 1 म्हणजे 1:1 आणि 1:1 आहे म्हणजे Zn पण 1 आहे आणि S पण 1 आहे. बरोबर. म्हणून काय म्हणणार मी इथं देअरफॉर, म्हणून काय म्हणणार आपण इथं द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड किंवा ऑफ द, त्यांना झिंक सल्फाइड म्हटलं होतं. झिंक सल्फाइड क्वेश्चनमध्ये काय म्हटलं त्यांना व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द झिंक सल्फाइड. तर इज काय झाला फॉर्म्युला Zn 1 आहे आणि S पण किती आहे 1 आहे म्हणजे फॉर्म्युला काय झाला ZnS. हा पण 1 आहे हा पण 1 आहे. 1 असेल तर लिहिण्याची गरज नसते. तर ZnS हा काय झाला तुमच्या कंपाऊंडचा फॉर्म्युला. नेक्स्ट आता असंच आपण पुढचं न्यूमेरिकल पाहू. स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर पुढे 4th नंबरचं न्यूमेरिकल पाहू आपण. सेम याच टॉपिकचं बघायचं आपल्याला. सेम अशाच पद्धतीनं काय करायचं आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. तर काय म्हणत आहे पहा 4th नंबर काय दिलं ॲल्युमिनियम ऑक्साईड क्रिस्टलायझेस विथ ॲल्युमिनियम आयन
इन 2/3 ऑफ ऑक्टाहेड्रल होल्स. कोणते होल्स दिले आता? ऑक्टाहेड्रल होल्स दिले. and 1/3 of the octahedral holes remaining vacant in a closest packed array of oxide ion. तर काय सांगितलं त्यानं? 2/3 of the octahedral holes म्हणजे ॲल्युमिनियम आयन ऑक्युपाईंग 2/3 ऑफ ऑक्टाहेड्रल होल्स. म्हणजे ऑक्टाहेड्रल होल्स दिले आणि ऑक्टाहेड्रल होल्स जर दिले तर काय लिहून घ्यायचे तुम्हाला? नंबर ऑफ ऑक्टाहेड्रल होल्स. नंबर ऑफ ऑक्टाहेड्रल होल्स. आता नंबर ऑफ ऑक्टाहेड्रल होल्स इज इक्वल टू काय असतात? नंबर ऑफ ॲटम्स. बरोबर. ऑक्टाहेड्रल होल्स असले तर हे की काय असतात? इक्वल टू नंबर ऑफ ॲटम्स असतात. मग आता इथं ॲटम्स दिलं की आयन दिलं म्हणजे काय येणार इथं? नंबर ऑफ आयन्स. मग कोणाचे घेणार? नंबर ऑफ आयन्स ऑफ. तर डेटा कोणासाठी दिला आपल्याला? ॲल्युमिनियम आयन दिला आपल्याला, तो ऑक्टाहेड्रल होल ऑक्युपाय करते. आणि ऑक्साईडसाठी दिलं नाही. ॲल्युमिनियम ऑक्साईड म्हटलं त्याला. ॲल्युमिनियमचा डेटा गिवन आहे, ऑक्साईडचा गिवन नाही, म्हणून नंबर ऑफ आयन्स ऑफ ऑक्सिजन असं लिहितो मी इथं. बरोबर. मग काय होणार इथं? तर नंबर ऑफ आयन्स ऑफ ऑक्सिजन जे आहेत ते आपण ओनच दाखवले. समजा नंबर ऑफ आयन्स ऑफ ऑक्सिजन कशाने दाखवले? आपण ओन दाखवले. म्हणजे इज इक्वल टू फक्त मी इथं ओ लिहितो. बरोबर. ओन दाखवले समजा आपण. मग आता पुढे 0 नाही आहे, तो ओ आहे. बरोबर. पुढे काय म्हणत आहे ते वाक्य लिहून घेऊ आपण. ॲल्युमिनियम आयन्स इन काय म्हटलं त्यानं? ॲल्युमिनियम आयन्स इन कशामध्ये? ॲल्युमिनियम आयन्स इन 2/3 है ना, 2/3 ऑफ द ऑक्टाहेड्रल होल्स. आणि पुढे काय म्हटलं? 1/3 ऑक्टाहेड्रल होल्स रिमेनिंग व्हॅकंट. आणि 1/3 व्हॅकंट आहे. बघा, जे व्हॅकंट आहे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला ऑक्युपाय किती केलं त्याच्याशी घेणं देणं. तर ॲल्युमिनियम आयन्स इन 2/3 ऑफ ऑक्टाहेड्रल होल म्हणजे ॲल्युमिनियम आयन आपल्याला किती दिलेलं आहे? 2/3 दिलेले आहेत ऑक्टाहेड्रल होल्सच्या. जे व्हॅकंट आहे त्या व्हॅकंटशी आपल्याला घेणं देणं नाही, किती ऑक्युपाय केलेलं आहे याच्याशी घेणं देणं आहे. पुढे काय म्हणते? व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ द ॲल्युमिनियम ऑक्साईड. फॉर्म्युला काढायचा आहे. मग आता असं जर असेल तर आपण हेन्स काय लिहित असतो? तर हेन्स द रेशो ऑफ कोणाचा? द रेशो ऑफ ॲल्युमिनियम आयन्स टू ऑक्साईड आयन्स. बरोबर. ॲल्युमिनियमचा ऑक्साईड सोबतचा रेशो इज काय होणार हा रेशो? तर ॲल्युमिनियमचा रेशो काढतो आपण कोणासोबत? ऑक्सिजन सोबत. बरोबर. कोणासोबत? ऑक्सिजन सोबत. मग ॲल्युमिनियमसाठी काय दिलं आपल्याला? 2/3 ऑफ आहे म्हणजे मल्टिप्लायचं साईन ऑक्टाहेड्रल होल्स. तर ऑक्टाहेड्रल होल्स इज इक्वल टू नंबर ऑफ आयन्स ऑफ ओ घेतला आपण म्हणजे इथं काय येणार? ओच येणार. त्यानंतर H2 इथं पण काय येणार? ओ येणार. मग हा ओ आणि हा ओ काय झाला? कॅन्सल. इथं काही नाही म्हणजे किती राहिला? 1. म्हणजे काय राहिलं? 2/3:1. बरोबर. मग आता पुढे काय करणार आपण? डिवाइडमध्ये 3 आहे, म्हणून याला 3 काय करायचं? मल्टिप्लाय. म्हणजे काय म्हणतो मी? मल्टिप्लाय ऑन बोथ साइड बाय कितीनं मल्टिप्लाय करायचं आहे? बाय 3. 3 आपल्याला मल्टिप्लाय करायचं. 3 मल्टिप्लाय केलं बोथ साईडला तर काय होणार? 3 × 2/3 3 × 1. मग 3 काय झाला? कॅन्सल. म्हणजे इथं काय झालं? 2 काय झाला? 3. मग आता 2:3 म्हणजे काय? ॲल्युमिनियम किती झाला? 2 आणि ऑक्सिजन किती झाला? 3. मग आपण काय म्हणणार? देअरफॉर द फॉर्म्युला ऑफ ॲल्युमिनियम ऑक्साईड इज काय झाला मग तो फॉर्म्युला? तर ॲल्युमिनियम किती आहेत? 2 आणि ऑक्सिजन किती आहेत? 3. म्हणजे काय झाला? Al2O3 हा झाला तुमचा फॉर्म्युला. म्हणजे सेम तसंच प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर पुढचा सॉल्व करू आपण. 5th नंबरचा न्यूमरिकल सेम अशाच पद्धतीनं करायचा आहे तुम्हाला. स्क्रीनशॉट काढून घेत जा प्रॉब्लेम सॉल्व झाल्यानंतर. बघा, तर आता पुढे आपल्याला काय करायचं आहे? 5th नंबरचं न्यूमरिकल 4 झाले. 5th नंबर काय म्हणत आहे? ॲटम्स ऑफ एलिमेंट ए अँड बी फॉर्म मॉलिक्यूल AXBY. म्हणजे एक मॉलिक्यूल तयार करत आहेत. कोणता? AXBY नावाचा मॉलिक्यूल तयार करत आहेत. बरोबर. पुढे काय म्हणते? क्रिस्टलाइज इन HCP लॅटिस द एलिमेंट ए ऑक्युपाय 2/3 ऑफ ऑक्टाहेड्रल वॉइड्स. ए ऑक्युपाय कोणते वॉइड्स दिले आपल्याला? 2/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड्स दिले. कोणते दिले? टेट्राहेड्रल वॉइड्स.
कॅल्क्युलेट एक्स अँड वाय. काय कॅल्क्युलेट करायचं आहे? एक्स अँड वाय. तर टेट्राहेड्रल वॉइड तुम्हाला दिले. मग आता कसं करणार आपण बघा. टेट्राहेड्रल वॉइड आहेत म्हणून काय करतो मी, नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड्स, नंबर ऑफ टेट्राहेड्रल वॉइड्स. तर किती असतात? हे डबल असतात. कोणाच्या? नंबर ऑफ ॲटम्सच्या. तर आपल्याला काय दिलं? ॲटम शब्दच म्हटलेला आहे म्हणून काय म्हणू मी इथं, नंबर ऑफ ॲटम्स ऑफ कोणाचे घेणार? नंबर ऑफ ॲटम्स ऑफ. तर डेटा कोणासाठी दिला पहा, द एलिमेंट ए ऑक्युपाय 2/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. म्हणजे ए साठी डेटा दिला म्हणून काय घेणार आपण इथं? बी घेणार, कारण बीचा डेटा गिवन नाही. म्हणजे काय होणार आहे? 2 इंटू काय होणार? बी होणार. बरोबर. आपण नंबर ऑफ ॲटम्स ऑफ बी किती घेतले? बी घेतले. मग आता पुढे आपल्याला दिलेलं काय आहे? द एलिमेंट ए ऑक्युपाय, द एलिमेंट ए ऑक्युपाय 2/3 ऑफ द टेट्राहेड्रल वॉइड. 2/3 ऑफ टेट्राहेड्रल वॉइड. म्हणून आपण काय लिहिणार? हेन्स. म्हणून आपण काय करणार? द रेशो ऑफ ए ॲटम्स टू बी ॲटम्स. ए ॲटमचा बी ॲटम सोबतचा रेशो इज काय होणार? हा रेशो. तर एचा रेशो पाहिजे आपल्याला कोणासोबत? बी सोबत. एचा रेशो कोणासोबत? बी सोबत. तर ए साठी काय दिलं? 2/3 ऑफ म्हणजे काय येणार? 2/3. ऑफ आहे म्हणजे मल्टिप्लाय. टेट्राहेड्रल वॉइड किती आहेत आपले? 2 इंटू बी. टेट्राहेड्रल वॉइड काय आहेत आपले? 2 इंटू बी. इज टू काय येणार इथं? बी. मग काय होणार? हा बी आणि हा बी कॅन्सल. इथं किती राहिला? 1. मग इथं राहिलं काय पहा, तर इथं राहिलं 2/3. हे पहा 2 इंटू 2 आहे. 2 इंटू 2 किती झाले? 4. अपॉनमध्ये 3. इज टू किती आलं? इथं किती राहिलं? 1. बरोबर. मग आता पुढे काय करणार आपण? तर खाली 3 आहे म्हणून 3 काय करू? बोथ साईडला मल्टिप्लाय करू. म्हणजे मल्टिप्लाय ऑन बोथ साईड बाय 3. बरोबर. 3 आपण मल्टिप्लाय केलं. 3 मल्टिप्लाय केलं तर काय होणार? 3 इंटू 4/3 इज टू 3 इंटू 1. तर 3 काय झाला? कॅन्सल. म्हणजे राहिलं काय इथं बघा, इथं राहिला 4 इज टू 3 इंटू 1 किती? 3. म्हणजे काय राहिलं? 4 इज टू 3. आणि 4 इज टू 3 राहिलं. मग एचा बी सोबतचा रेशो आहे म्हणजे ए म्हणजे किती आहे? 4 आणि बी म्हणजे किती आहे? 3 आहे. बरोबर. मग काय करणार आपण? तर आपला जो फॉर्म्युला आहे, देअरफॉर द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड इज काय येणार? फॉर्म्युला ए किती आले तुमचे? 4 आणि बी किती आले तुमचे? 3. म्हणजे फॉर्म्युला काय झाला? A4B3. स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर पुढचं न्यूमेरिकल या टॉपिकचं 6 नंबरचं बघा. आता सेम अशाच पद्धतीनं आपल्याला सॉल्व करायचं आहे. एक सारखे न्यूमेरिकल घेतो आपण प्रॅक्टिससाठी. 6 नंबर काय म्हणत आहे पहा. अ कंपाऊंड AmBn. कोणतं कंपाऊंड आहे दिलेलं आपल्याला? AmBn. आधीच्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला AxBy दिलेलं होतं आणि AxBy मध्ये आधीचा प्रॉब्लेम काय दिलेलं होतं त्याच्यात? AxBy. आणि आपला फॉर्म्युला काय आला होता? A4B3 आला होता. याचाच अर्थ इथं x इज इक्वल टू किती होतं? 4 आणि y इज इक्वल टू किती होतं? 3. म्हणजे x आणि yच्या व्हॅल्यू जर फाइंड आउट करा म्हटलं तर त्या अशा आल्या असत्या तुमच्या. काय आल्या असत्या? x इज इक्वल टू 4 आणि y इज इक्वल टू काय आलं असतं? 3. मग आता पुढच्या प्रॉब्लेममध्ये काय सांगितलं पहा. तर या प्रॉब्लेममध्ये AmBn नावाचं कंपाऊंड दिलेलं आहे. in the form of A in the form of cation and B in the form of anion form CCP type crystal structure. Cations of A occupy all the octahedral void. म्हणून काय घेणार आपण? नंबर ऑफ octahedral voids. तर नंबर ऑफ octahedral voids इज इक्वल टू काय असतात? नंबर ऑफ ॲटम्स. तर आता इथं दिलेलं काय आपल्याला? कॅटायन ॲनायन म्हणजे आयन्स आहेत. नंबर ऑफ आयन्स ऑफ कोणाचे घेणार? तर डेटा कोणासाठी गिवन आहे पहा. डेटा गिवन आहे ॲट कॅटायन्स ऑफ ए ऑक्युपाय ऑल द ऑक्टाहेड्रल वॉइड. म्हणजे ए ऑक्युपाय करत आहे, बी विषयी दिलं नाही. म्हणजे काय घेणार? नंबर ऑफ आयन्स ऑफ बी, जे आपण बी न दाखवले समजा. बरोबर. मग आता आपल्याला वाक्य काय दिलेलं आहे? द कॅटायन्स ऑफ ए ऑक्युपाय
द कॅटायन्स ऑफ ए ऑक्युपाय all the octahedral voids. Hence म्हणून काय लिहिणार आपण, सर्व octahedral void ऑक्युपाय केले म्हणून काय लिहिणार आपण, hence the ratio of A ions to B ions, A ions to B ions is. तर हा रेशो काय होणार, ए आयनचा बी आयन सोबत. तर हा रेशो सांगण्यासाठी तुम्हाला काय दिलं त्यांना, पहा, ए ऑक्युपाय ऑल द ऑक्टाहेड्रल व्हॉइड, प्रेडिक्ट द फॉर्म्युला फॉर द कंपाऊंड. आणि आपल्याला सांगायचं काय, फॉर्म्युला सांगायचा आहे बघा. तर त्यांना दिलं काय आपल्याला, ए ऑक्युपाय ऑल द ऑक्टाहेड्रल व्हॉइड. आपल्याला रेशो लिहायचा आहे. मग रेशो म्हणजे काय, ए इज टू बी. आणि ए किती ऑक्युपाय करत आहे, ए किती ऑक्युपाय करत आहे, ऑल द ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स. मग ऑल द ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स म्हणजे सर्वचे सर्व ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स. तर नंबर ऑफ ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स किती आहेत आपल्याजवळ, बी आहेत, इज टू बी विषयी काही दिलं नाही म्हणजे बी जसंचा तसा. आता काय होणार बघा, त्यांना ए ऑक्युपाय ऑल द ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स म्हटलं होतं. तर ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स किती आहेत आपल्याजवळ, तर ते किती आहेत आपल्याजवळ, बी आहेत. आणि त्यांना ऑल द म्हटलं, काय म्हटलं त्यांना, ऑल द म्हटलं. फ्रॅक्शन दिली नाही आपल्याला, फ्रॅक्शन दे 1/2 असतं तर 1/2 न मल्टिप्लाय केलं असतं, 3/2 असतं 3/2 न मल्टिप्लाय केलं असतं. पण तसं काही दिलं का त्यांना, ऑल द म्हटलं. म्हणजे ऑल द म्हणजे आहेत किती आपल्याजवळ, बी आहेत. म्हणजे एच्या ठिकाणी किती, ए किती ऑक्युपाय करते, सगळे ते सगळे ऑक्टाहेड्रल व्हॉइड म्हणजे बी. आणि बी जसा तसा बी काय झाला इथं कॅन्सल, म्हणजे काय झाला 1:1. आणि 1:1 आहे म्हणजे काय म्हणणार आपण, द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड, द फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड इज काय झाला मग फॉर्म्युला, तर ए एकच आहे आणि बी पण किती आहे, एकच आहे. म्हणजे फॉर्म्युला काय झाला तुमचा, ए बी. आणि याच्यासोबत जर कम्पेअर केलं तर याला कोणासोबत कम्पेअर करायचं, ए बी सोबत. तर इथं काही नाही म्हणजे 1, इथं काही नाही म्हणजे 1. म्हणजे यम इज इक्वल टू 1 आहे इथं आणि एन इज इक्वल टू किती आहे, 1. बघा यम म्हणजे किती, 1 आणि एन म्हणजे किती पण काय येणार, 1. म्हणजे यम आणि एनच्या व्हॅल्यू इथं किती आहे, 1 आहेत. बरोबर. म्हणजे फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड काढण्यासाठी तुम्हाला ही प्रोसिजर फॉलो करायची आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या बघा. तर अशा पद्धतीनं तुम्ही फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंडवरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आणि याच्या ज्या नोट्स आहेत या नोट्ससाठी तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम नावाचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. आणि नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे टेलिग्राम चॅनलची माझ्या, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला टेलिग्रामचा ग्रुप काय करायचा आहे, जॉईन करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या नोट्स आहेत त्या भेटतील आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील ते डाऊट्स पण आपण तिथं सॉल्व्ह करू.